बातमी नागपूरमधून। नागपुरातल्या शासकीय कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे। मागे कर्मचारी कामावर रुजू होण्यास सुरुवात झालेली आहे, मात्र कर्मचारी परतल्यानं रुग्णसेवा देखील सुरळीत झाली आहे। गेल्या आठवडाभरापासून इथले कर्मचारी संपावर होते। मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर हा संप मागे घेण्यात आलेला आहे। नागपूरमध्ये संप मागे घेण्यात आलेला आहे, त्यामुळे शासकीय कर्मचारी कामावर रुजू झालेले आहेत आणि त्यामुळे इथली आरोग्य सेवा आता सुरळीत व्हायला मदत होतीय। रुग्णसेवेवर मोठा परिणाम झाला होता, ती आता सुरळीत व्हायला लागली आहे। नागपूरमध्ये कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता, तो अखेर मागे घेण्यात आलेला आहे। तर नागपूरमधल्या कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत अधिक माहिती घेऊयात। आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत। प्रवीण, कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलाय, काय अधिक तपशील? मी दाखवतो तुम्हाला, मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलमध्ये आहे। माझ्या मागे आपण पाहू शकत असाल, या ठिकाणी कालपर्यंत शुकशुकाट होता, पण आता रुग्ण जे आहेत ते यायला लागलेले आहे आणि या ठिकाणी उपचार जे आहेत ते सुद्धा मिळत आहेत। आठवडाभर या ठिकाणी उपचार जे आहेत ते मिळत नव्हते आणि महत्त्वाचे ऑपरेशन जे आहे, ॲक्सिडेंट्स आहेत, तेवढे वगळता इतर जे ऑपरेशन आहे ते पोस्टपोन केले होते आणि आठवडाभर पुढं ढकलण्यात आले होते शस्त्रक्रिया। त्यामुळे राज गजबे जे डीन आहेत मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की पहिल्या दिवशी 150 ऑपरेशन्स होते, त्या 150 ऑपरेशन्स पैकी फक्त 70 ते 75 ऑपरेशन झाले होते। त्यानंतर अर्धे ऑपरेशन्स जे नंतर ढकलण्यात आले होते, म्हणजे या आठवड्याभरामध्ये जवळपास 300 ते 400 ऑपरेशन जे आहेत ते होऊ शकले नाही। त्यामुळे आता आठवड्याभरामध्ये जास्त काम करून हे ऑपरेशन जे आहे हे केले जातील आणि महत्त्वाचे ऑपरेशन जे आहेत ते फक्त या ठिकाणी होत होते। नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलची ही स्थिती आता पाहू शकतो आपण की नॉर्मलाईज झालेलं आहे सगळं आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सोबत सुपर हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी सुद्धा रुग्ण येत आहेत आणि ओपीडी असेल, ऑपरेशन असेल, ते सुद्धा सुरळीत होत आहे। यासोबतच मेयो हॉस्पिटल आहे नागपूरमध्ये, इंदिरा गांधी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल, त्या ठिकाणी सुद्धा सुरळीत सगळे या व्यवहार झालेले आहे। आणि यासोबतच नगरपालिका असतील जिल्ह्यातल्या ठिकठिकाणच्या, महानगरपालिका असतील, ते सगळे सुरळीत झालेले आहे। त्यामुळे या आठवड्यामध्ये दुसऱ्या दिवशी हे सगळं कामकाज सुरळीत झालेलं आहे। त्यामुळे दुरून दुरून जे पेशंट गेले आठवड्याभर येत होते, बाहेर राज्यातून सुद्धा पेशंट नागपूरच्या मेडिकल कॉलेज मेयो हॉस्पिटलमध्ये येत असतात, त्यामुळे बाहेरच्या राज्यातल्या लोकांना माहीत नव्हतं की संप सुरू आहे आणि उपचार मिळत नाही आहे। त्यामुळे सुरक्षा व्यवस्था सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे। त्यामुळे आता मोठ्या संख्येनं पेशंट जेव्हा येथे येतील तेव्हा गोंधळ होऊ नये, त्यामुळे सुद्धा सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे। आणि आता कालपर्यंत या ठिकाणी हे 3-4 जे हॉस्पिटल आहे नागपूरचे महत्त्वाचे, त्या ठिकाणी उपचार अर्ध्यावरती होते, त्यामुळे आता नॉर्मलाईज सगळं झालेलं आहे आणि हॉस्पिटलसोबत इतर ज्या व्यवस्था आहेत त्यासुद्धा ज्या व्यवस्थेमधले, सरकारी व्यवस्थेमधले लोक संपावरती होते त्या ठिकाणचे सुद्धा व्यवहार हे सुरळीत झालेले आहे आणि कामकाज जे आहे ते सुद्धा आता सुरळीत होत आहेत। प्रवीण, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल। त्यामुळे नागपूरमध्ये आता रुग्णसेवा सुरळीत झालेली आहे।